नमस्कार मित्रांनो, झटपट रेसिपी बाय शीतलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे वांग्यानं भरता भरलेल्या वांग्याची भाजी कशी करावी। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। सगळ्यात आधी मी वांगे घेतलेले आहे। आपण वांग्यांचं देठ हे काढून घेऊया। सगळ्या वांग्यांचं देठ हे काढून घ्यायचं आहे। वांग्यांना जर काटे असतील तर ते काटे पण काढून घ्यायचे। आता वांग्यांना मधून आपण कापून घेऊया। दोघी बाजूंनी कापायचं आहे। आणि वांग हे थोडंसं ओपन करून बघायचं आहे ते किडलेलं आहे का नाही। सगळे वांगे कापून झालेले आहे। आता एका बाऊलमध्ये पाणी घेऊन वांगे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि स्वच्छ धुवायचे आहे। वांग्याच्या भाजीला लागणारं साहित्य मीठ, तेल, वांगे, जिरं, हळद, तिखट, थोडासा मसाला, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट आणि बारीक कुटलेलं लसूण। आता गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवायची आहे। कढईमध्ये थोडंसंच तेल टाकायचं आहे। तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे माझी पुढची रेसिपी ही सगळ्यात आधी तुम्हाला दिसेल। तेल गरम झालेलं आहे। आता आपण त्यामध्ये एक चमचा जिरं टाकून घेऊया। वांगे टाकून घ्यायचे आहे। वांगे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहे। थोडंसं मीठ टाकून घेऊया। आता आपण वांग्यांवर एक मिनटं झाकण ठेवून ते वाफवून घ्यायचे आहे। एक मिनटं झालेलं आहे। आता आपण झाकण काढून वांगे हलवून घेऊया। त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि परत 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे। दोन मिनटं झालेले आहेत। आता आपले वांगे शिजून गेलेले आहेत। आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया। मी त्याच कढईचे वांगे काढून त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे। आता ते गरम होऊ द्यायचं आहे।
आता तेलामध्ये बारीक कुटलेला लसूण टाकून घेऊया। छोटे 2 चमचे तिखट टाकायचं आहे, 1 चमचा मसाला टाकायचा आहे आणि 1 चमचा हळद टाकायची आहे। तेलामध्ये व्यवस्थित हलवून घेऊया आणि आता आपण शेंगदाण्याचं पूट थोडं थोडं टाकायचं आहे आणि ते तिखटमध्ये मिक्स करायचं आहे। शेंगदाण्याचं कूट तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता। वाफवलेले वांगे टाकायचे आहे। वांगे हे शेंगदाण्याच्या कूटमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। थोडंसं पाणी टाकायचं आहे। गॅस फुल करून घ्यायचा। एक किंवा 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे। जर तुम्हाला भाजी पातळ पाहिजे तर थोडंसं जास्त पाणी टाकायचं। थोडंसं मीठ टाकूया। आपण भाजीमध्ये वाफवताना मीठ टाकलेलं होतं त्यामुळे आता मीठ कमी टाकून घेऊया। कोथिंबीर टाकायची आहे। आता भाजीवर 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे। गॅस कमी करून घ्यायचा। दोन मिनटं झालेले आहे। आता आपण झाकण काढून घेऊया आणि भाजी हलवून घ्यायची आहे। परत 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे। 2 मिनटं झालेले आहे। आता तुम्ही बघू शकता भाजी छान झालेली आहे। वांगे पण शिजलेले आहे। गॅस बंद करून घ्यायचा आहे। आता तुम्ही गरम भाजीचा आनंद घेऊ शकता। व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा। थँक्यू।